उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। अरोळे, निमरोळे, सांगळवाडी, वाघोवे हा रूट संपला। चला नावळ्याचं सांग। नावळ्याची पावणे सातला कुठे येते गाडी? पावणे सात सव्वा सातला सुटली, 7 पर्यंत 7 सव्वा 7 ला येणारी ती 8ला एक शाळेच्या मुलांसाठी आहे. मुलांना 5 वाजता उठतात ना। 8 गाडीची आहे, timing? नावळ्याला मुलांसाठी काय? काय 8ची नाही आम्हाला। आपण ती टायमिंग बघूया. टायमिंग जरा लेट करायला 15 लेट करतो आपण, सव्वा सात सुटली, 7:30 ला सोडेल. म्हणजे इथे झालं आता आता तुला सांग, आता भुईबावडा किरवडे गवळवाडी उसूर वैभव असं गाडी ती 7:30 येते. 7:30 हो, महिन्याला विवाडा येते. 15 मिनिटं लवकर करायचं. 15 मिनिटं लवकर मी सांगतो रुटे ऐनारी भुईबावडा आता जांभवडे नेरले जांभवडे किरवडे 7:30 पर्यंत येते, पावणे 8 पर्यंत तिकडे कॉलेजच नाही ना, आमच्याकडेच कॉलेज आणि शाळा। मानव विकास प्रकल्प हा वैभव तालुक्याचा आहे आणि त्याचं व्यवस्थापन आणि केंद्र आमच्या याच्यात आहे, म्हणजे आमच्या शाळेत आहे। पूर्वी मानव विकासाच्या गाड्या त्या शाळेत लागत आणि ते नको म्हणतात, पण निदान गेटवर तरी नको नाही तेवढी एवढे लागू, पण शाळेच्या गेटवर तरी थांबलं पाहिजे की नको? आणि आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।